आमची कोंकणी उत्सव, आमची कोंकणी उत्सव. कोंकणी उत्सव आणि थोड्या येळांनी एक 2-4 घंटे ह्या सभाभवना खाली होता आम्ही आमच्या घरी जाता कार्यक्रम पुरा मुग्ध जाता. आज उद्देशिसून राती सर ह्या कार्यक्रमा इतल्या विजृंभणाने चालले. आमच्या सोनू गणेश मामा जर सांगून ते 4 दिवस लागायचे मी हिचाच असा म्हणून. उत्सव म्हटल्यार काय अर्थ? राजबीजी उत्सव देवर उत्सव म्हणून सांगता. उत्सव म्हटल्यार निजवाद अर्थ काय काय म्हटल्यार यज्ञ म्हणून नाव. त्यास यज्ञ म्हणून अर्थ. यज्ञ करतलो कोण त्याला यजमान म्हणून नाव. ह्या कोंकणी उत्सव म्हणायचे एक यज्ञस संकल्पस बयसतेले यजमान आमचे सोनू गणेश मामा. हीच आज कोंकणी भाषा प्रधान. सिद्धिया संध्या RSB GSB नवायत क्रिश्चियन कोण संदे म्हटल्यार एक भाषस अग्गसो वट्ट करूचा एक ताकद आसा. कित्याक काय म्हटल्यार एक भाषा म्हटल्यार एक संस्कृती, एक पद्धती, एक आचरणे. त्यासाठी बघा एक स्वतंत्र भाषा असल्यार त्यास एक संस्कृती, एक पद्धती, एक आचरणे असता. आमच्या समाजांचं खैल्या खैल्या क्षेत्रांचं कोंकणी मातृभाषे असल्या समाजाच्यानी कोडुगे दिलासानी म्हणून विचारल्यार खैल्या क्षेत्रात नाही काहीच राहिलं ते. आमच्या कर्नाटकाचे सर्वप्रथम राष्ट्रकवी कोण? मंजेश्वर गोविंद पै. त्यांच्या मातृभाषा कोंकणी. कोडगुंत त्यांचा एक नाडगीते असा एल्ली भूरमे देव सन्निधी बयसे बिंबने बंदाळो. ती बरेला कोणी गोता हा पंजे मंगेशराव. त्यांची मातृभाषा कोंकणी. उग्राण मंगेशराव. आणि कोंकणी मातृभाषेस केवढ्या सरला गौरव गावळ्या म्हटल्यार ना डिसोजा कोडगुंत जाल्ले 80ನೇ अखिल भारत साहित्य संमेलनास तो अध्यक्ष झाले. ते अध्यक्ष झाले. आणि पत्रिकोद्यमांचं कोंकणी भाषा बोलणाऱ्यांचा कोडुगे केवढा सरला असा गोता हा. एका काळात इलस्ट्रेटेड वीकली ऑफ इंडिया म्हणून एक पत्रिके येई होती. बेंगळूरू, मैसूरू, मुंबई, चेन्नई तुम्ही खैव जावा तुमच्या हातान ती पत्रिके असल्यार तुम्हाला घरी बोलेन व्हरण आज इच्छा करी होते. त्या इलस्ट्रेटेड वीकली ऑफ इंडियाचे रीडर असं नाही हा. ते तिथले डिग्निफाईड म्हणून त्या इंटरनॅशनल लेवल पत्रिके. त्याचे एडिटर जाल्ले MV कामत आमच्या सारस्वत समाजाचे. आणि फिल्म लँडांचं आमचे कासरगोड चिन्ह आसा आणि पद्मा कुमटा आसा. अनेक नाव आम्ही आठवत ठेवून घेवला जाय. कोण सांगा? B गुरुदत्त कामत. हिंदींचं प्यासा, चौदवी का चांद तशी लेगी सिनेमा काढल्याने. त्याचे एक प्रतिभे बघून पश्चिम बंगालाच्या गीता राय त्याला वरड करून घेतल्यान. त्याचं गीता दत्त. त्याच्या औशीनं गुरुदत्ताच्या अम्मानं ನನ್ನ ಮಗ गुरुदत्ता म्हणून एक पुस्तक बरळसन. आणि स्पोर्ट्स फील्ड ಅಂತ आयल्यार व्यंग सरकार तो एक सारस्वत. सचिन तेंडुलकर आमस गोतासा. सिनेमा लँडांचं अनेक थरलं नाव म्हटल्यार लता मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर, आशा भोसले, उषा खन्ना. ती पुरा त्यांची मातृभाषा मूलतः कोंकणी. ते पुरा सारस्वत. राजकीय क्षेत्रांचं भारी थरलं नाव बेनगल नरसिंगराव. आता त्यांचं नाव सांगतालच नाही.
एका गावांत आंबेडकर जयंती कार्यक्रम होताना संविधान बरेले प्रपंचाचे संविधान पुरा वाचून ह्या तर असा म्हणून सांगल्लाय बेनगल नरसिंगरावन भारी सोडली गलाटी झाली ती बेनगल रामराव कसलो विद्वांस पुराण नामाची उडामणी तिने बरं सर त्याचा पूतच श्याम बेनगल जुनून म्हणून सिनेम काढला सिनेमा लँडान तो असं राजकीय ह्यांत असं आणि आम्ही आणि दोन नावं आठवत ठेवून घेवली वे गोवाचे माजी मुख्यमंत्री होणं आमचे डिफेन्स मिनिस्टर होणं आमच्या मान्य प्रधानमंत्रीने मुक्तकंठाने प्रशंसा केल्या नरहरी पारिकर आणि इकडं सुरेश प्रभू वाजपेयी गव्हर्मेंटांत पॉवर मिनिस्टर झाले असली अग्गी किटली नावं असं आता रोहिणी हट्टी अंगडी विजया तेंडुलकर प्रिया तेंडुलकर गिरीश कार्नाड आणि अनंतनाग शंकरनाग ते मूळ काश्मीराच्या पंडित फॅमिलीचे अनंतनाग एकदा काश्मीर जाऊन थंय हिंडान आयले आम्ही हिच्चे म्हणून सांगण तसं आमच्या क्षेत्राचे अग्गे क्षेत्र आता सतीश मराठे बजी एका सायकलरसून विश्व पर्यटन केले आमचे सतीश मराठे आमच्या तीर्थहळ्ळीन तसांचे उदय जादूगार ते वर्ल्ड फेमस जादूगार जाले आसा त्यांची मातृभाषा कोंकणी असं आम्ही ह्या कोंकणी मातृभाषा असा नाही हा भारी सोडली भाषा आणि आमच्याच आग्या सोगत आसा तुमासं आर्टिस्ट विलास नायक आणि मनोरंजने हास्य विनोदा ह्याच्या ಮೂಲಕ एक समाजाचं संदेश देत असा विठ्ठल नाईक आमच्या नारायण गवळकार म्हणून आमच्या समाजाचे एक विद्वांस आमच्या भाषेने रामायण बरळसने सुभाषित बरळसने निघंटू केलसने आमचे नागेंद्र कामतीचे बाबा देवप कामत म्हणून होते त्यांचे दादा दामोदर कामत आमचे बाबा अज्ञानी सारवण शिवराजपुरा यक्षगान कृपा पोषिता होय हां एक यक्षगान प्रसंग केला त्यांनी आता काव्यश्री अजयरो दक्कळ प्रायाच्या पायांची वरडून एक दाखला आता भारी सरलं नाव घेतलं त्याची मातृभाषा कोंकणी चेरकाडी मंजुनाथ प्रभू कलावती प्रभू त्याकडे आनंद मास्टर त्यांचे बाबा बाबण्ण शानबाग नेरोळू गणपती नायक धर्मस्थळ मेळंतर आत्ता प्रधान वेशधारी चिदंबर बाबू ह्यांची मातृभाषा पुरा कोंकणी तसले कोंकणी उत्सव म्हटल्यार एक कोंकणी यज्ञ आहे ह्या यज्ञाचं यजमानपण केल्ल्याने आमच्या सोनू गणेश कामताने त्यास त्यांच्या कुटुंबाचं अज्ञसो तो यज्ञ पुरुषा अनुग्रह करून दे पुढेच ह्या यज्ञ ह्या उत्सवा बदल कळवून शिवमोग्गा उत्तर कन्नड दक्षिण कन्नड मैसूर थंय जाल्यार आमास आमची भाषा आमची संस्कृती आणि आमचे सारस्वता कोंकणी मातृभाषा असले कितले जण साधक आसा आणि त्या सिद्धी घेतलेले कितले जण आसा अग्यासो परिचय होता आज माले असले एक ऐतिहासिक उत्सवांत बर करून वेदिकेर बैसान एक 4 बॉल बॉलाचा एक अवकाश सोनू गणेश मामणी दिलसाने त्यास आणि अग्यासो मी आभारी अग्यासो नमस्कार.